नमस्कार, मी डॉक्टर सतीश वसंत शिंदाडकर. आज आपण ढेकर येण्याच्या कारणांचा विचार करणार आहोत. जेवल्यानंतर ढेकर येणं हे तृप्तीचं लक्षण समजलं जातं. म्हणजेच आपलं पोट भरलं आहे. आपण तृप्त झालेलो आहोत असं समजलं जातं. परंतु हेच ढेकर जर सातत्याने येत असतील तर ते मात्र एखाद्या अनारोग्याचं कारण असू शकतं. ऍसिड रिफ्लेक्सेस, ऍसिडिटी इत्यादी अनेक समस्या आहेत की ज्यामुळे पोटातील वायू अन्ननलिकेत जातो आणि तो गळा आणि तोंडातून बाहेर पडतो. त्यावेळी जो आवाज होतो त्याला ढेकर असं आपण म्हणतो. याच्या प्रमुख कारणांमध्ये कार्बोनेटेड ड्रिंक्स, जंक फूड तसेच ज्याला आपण बोली भाषेत वातूळ पदार्थ असं म्हणतो ते अधिक प्रमाणात सेवन केल्यास सातत्याने ढेकर येत असतात. अन्य कारणांमध्ये भोजन करीत असताना खूप मोठे घास घेणं, जेवण करीत असताना जांभई देणं, धूम्रपान करणं की ज्यामुळे धूम्रपानाच्या धुरासोबत बाहेरील हवा सुद्धा शरीराच्या आतड्यांमध्ये जाते आणि ती हवा ढेकरद्वारे शरीराच्या बाहेर फेकली जाते. दोन दातांमध्ये मोठ्या फटी असणं हे देखील एक कारण आहे की अन्न सेवन करत असताना त्यातून वायूचा प्रवेश होतो आणि तो वायू ढेकर स्वरूपात बाहेर पडतो. अति ताणतणाव आणि या ताणतणावात अति आहार सेवन केल्यास पचनक्रिया बिघडून अधिक प्रमाणात ढेकर येऊ शकतात. तसेच काही आजार जसे इरिटेबल बावेल सिंड्रोम, अल्सर्स यामुळे देखील पोटामध्ये वायू निर्माण होऊन मुखाद्वारे बाहेर टाकला जातो. अजून काही महत्त्वपूर्ण कारणं आहेत की ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवणाची वेळ चुकवणं, भूक नसताना आहार घेणं, भूक असताना अधिक प्रमाणात चहा सेवन करणं, रात्री उशिराने आणि घाईघाईमध्ये जेवण करणं, मलावरोध म्हणजे पोट साफ नसणं, आहारामध्ये कोरड्या पदार्थांचे सेवन करणं, सोडायुक्त पदार्थ अधिक प्रमाणात सेवन करणं इत्यादी महत्त्वपूर्ण ठरतात. जर आंबट, करपट ढेकर येत असतील तर अजीर्ण किंवा ऍसिडिटीची योग्य चिकित्सा करून घ्यावी. घरगुती उपायांमध्ये ओवा आणि पादे लोण म्हणजे संसळ खार तसेच जिरे, बडीशोप यांचा अर्क आपण सेवन करू शकतो. झाडावरच पिवळा झालेला लिंबूचा रस काढून लिंबू अधिक सेंधव मीठ आणि पाणी असे मिश्रण सेवन केल्यास पचन सुधारते आणि गॅसेस कमी होऊन ढेकर थांबतात आणि हा वायू मलाद्वारे बाहेर निघून जातो. वारंवार ढेकर येत असल्यास आत्ताच वर उल्लेख केलेले कारण टाळल्यास निश्चितच ढेकर ही समस्या दूर होऊ शकते. नमस्कार.